भगवान शिवजी म्हणतात, पार्वती तुला घेऊन जाण्याची मला भीती वाटली बघ, मी तुला चोरून गेलो. आणि पार्वती घेऊन गेलो का ग भुसुंडीजीना? आम्ही दोघं मानव देहामध्ये गेलो बघ. त्या ठिकाणी गेलो, राजवाड्यापर्यंत पोहोचलो. तिथं आनंद सोहळा सुरू आहे. सगळी अयोध्या आनंदाने नाचते आहे. राजवाड्याच्या तिथं गर्दी आहे. महाराज दशरथांना तो आनंदाचा सोहळा कसा साजरा करू आणि काय करू ही अशी अवस्था झालेली होती बघ. आम्ही रामरायाचं दर्शन व्हावं या भावनेनं गेलेलो. आतमध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, पण आतमध्ये गेलो काही अंतर आणि आम्हाला अडवलं आणि एकदम आम्हाला विचारलं, ओ बाबाजी कुठं चाललात आतमध्ये? आम्ही सांगितलं, त्या बाळाचं आम्हाला मुख बघायचंय हो, त्याचं दर्शन बघायचंय. मुख तुम्ही अयोध्येच्या प्रदेशातले दिसत नाहीत, कुठून तरी बाहेरून आलेले दिसतात. जाऊ नका आतमध्ये, जा माघारी, आतमध्ये नाही सोडलं जाणार तुम्हाला. आमच्या राजाचे एवढ्या नवसा सायासानं झालेले सुपुत्र, त्यांना तुमची दृष्ट लागली तर आतमध्ये नाही सोडलं जाणार तुम्हाला. आणि पार्वती सैनिकांनी आम्हाला तिथूनच, शिपायांनी आम्हाला त्याच ठिकाणाहून माघारी पाठवलं ग. अंतःकरण म्हणत होतं, हे देवराया तुझी भेट होणार की नाही रे? देवा तुझ्या दर्शनासाठी आलो आणि तुझी भेट होत नाहीये. अंतःकरण तळमळू लागलं. आम्ही परत माघारी आलो. मन स्वतःलाच म्हणत होतं, काय उपाय करावा, भेट होण्यासाठी काय केलं म्हणजे भेट होईल. विचार करत करत आम्ही शरयू किनाऱ्यावर आलो बघ. शरयू तीरावरती बसलो होतो. अंतःकरण आमचं भेटीच्या लालसेनं तळमळत होत. आणि पार्वती नेमकं हेच त्या रामरायाला कळलं की काय कुणास ठाऊक बघ. बाळराम पाळण्यामध्ये एकदम रडू लागला. एवढा रडू लागला की तो काही केला थांबे ना. राम रडतो आहे. कौशल्या त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, त्याला थोपटते, त्याला जोजविते, त्याला खेळविते, पण राम रडायचं थांबत नाहीये. कुणीतरी म्हणाला बघ कौशल्याजींना, आई तुझ्या बाळाला दृष्ट तर नसेल ना लागलेली? कौशल्या म्हणाली, होय माय, दृष्ट लागली असेल. बाळ माझं आहेच तेवढं सुकुमार, माझं बाळ आहेच तेवढं सुंदर, माझ्या बाळाला दृष्ट लागणं शक्य आहे. अरे मग बघा ना, नुसतंच या ठिकाणी कशाला उभा राहिलात? दृष्ट काढणारा कुणी सापडतो का बघा. सैनिक धावले, शिपाई दृष्ट काढणारा एखादा महात्मा शोधण्यासाठी म्हणून आले बघ. आणि त्यातले 2 शिपाई शरयूच्या तीरावरती जिथं आम्ही बसलो होतो तिथपर्यंत येऊन पोचले आणि आमच्याकडे बघून त्यातल्या एकानं विचारलं, अहो बाबाजी कुठून आलात? आम्ही सांगितलं, बाबा फार दुरून आलोत रे, हिमालयातून आलो. हिमालयातून? होय का? तुम्हाला दृष्ट काढता येते का? दृष्ट? मी म्हणालो, होय बाबा येते मला दृष्ट काढता. हेच काम करतो रे मी, दृष्ट काढण्याचं आणि दृष्टी बदलविण्याचं. येते मला दृष्ट काढण्याचं. हे ऐकलं त्यांनी, आम्हाला त्यांनी सोबत घेतलं आणि आता आम्ही निघालो बघ राजवाड्याकडं. राजवाड्याच्या जवळ आलो. आता समोर 2 शिपाई आहेत, राजाचे सेवक आहेत. ते सेवकच म्हणतायत, अरे सरका बाजूला, बाबाजींना येऊ द्या, वाट द्या त्यांना, बाबाजींचं आगमन झालंय, सरका बाजूला. आम्ही जोगी आया रे, देख सखी गलियों में तेरे जोगी आया रे, जोगी आया रे, जोगी आया जोगी आया, जोगी आया रे, देख सखी गलियों में तेरे जोगी आया रे, जोगी आया. अवध की गलियों में नाच जोगी मतवाला, नाच अयोध्या की गलियों में नाच जोगी मतवाला. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम
मिळत होती बघ. आम्ही निघालेलो, समोर शिपाई रस्ता करतायत. आम्ही राजाच्या राजवाड्यात प्रवेश केला. राजवाड्यातून आम्ही एक एक महाल ओलांडत पुढे पुढे जाऊ लागलो. कौशल्याजींच्या महालापर्यंत पोहोचलो. कौशल्याजी व्याकुळ झालेली आहे बघ. तिचा बाळ राहत नाहीये, तो रडतो आहे. कौशल्या कासावीस झाली आहे. आम्ही तिथे गेलो, आम्हाला बघितलं. समोरच्या सेवकांनी सांगितलं, आई दृष्ट काढणारा महात्मा आणलाय बघा. हार करून आलाय, हिमालयातून आलाय, योगी आहे. दृष्ट काढण्याची त्याला कला अवगत आहे बघ. आई बघा आपण. कौशल्याजी म्हणाल्या, बाबा या ना हो पुढं. बघा किती वेळापासून मी प्रयत्न करतेय, पण माझं बाळ राहत नाहीये, रडायचं थांबत नाहीये. काहीतरी करा हो. पार्वती मी म्हणालो, अगं आई तुझ्या बाळाला बघतो मी, पण अगोदर माझ्या हातात तर दे ना. पार्वती त्या बाळ रामाला जवळ घेऊन मला त्याचं दर्शन करायचं होतं बघ. माझं मन तोरण बघायला तयार नव्हतं. मला वाटत होतं त्या बाळ रामाला मी जवळ घ्यावं, म्हणून मी म्हणालो, आई आता माझ्या मांडीवर तर दे ना, मग बघेन मी तुझ्या बाळाला. कौशल्येनं बाळराम माझ्या मांडीवर दिला बघ. बाळरामाकडे मी बघू लागलो, बाळरामाकडे मी बघू लागलो, आणि पार्वती माझी अशी अवस्था झाली बघ. बाळरामाकडे बघता बघता अंतःकरण माझं बोलून गेलं. हे देवराया भेट दिली ना शेवटी. पार्वती रामरायाचं विरूप बघून माझ्या डोळ्यातून आसमानचा ओघळ सुरू झाला बघ. माझ्या डोळ्यात अश्रुबिंदू जमा झालेले खाली ओघळू लागले. आणि पार्वती मला रडताना बघून राम मात्र हसू लागला बघ. राम हसायला लागला. मी रडत होतो आणि राम हसत होते. मी रडत होतो, देवा भेट दिलीस रे, भेटीची संधी दिलीस. आणि माझा राम हसत होता बघ. तो म्हणत होता, हे भगवंता शेवटी या अवतारात सुद्धा संधी सोडलीच नाही तुम्ही, आलातच इथपर्यंत. मी रडत होतो, राम हसत होता. हे दृश्य सगळे बघत होते. त्याही पेक्षा हे दृश्य कौशल्याजींच्या लक्षात आलं बघ. आणि तिला काय वाटलं कुणास ठाऊक. तिला वाटलं असेल हा कुणी सिद्ध महात्मा आहे. बघा एका क्षणात माझ्या बाळाचं रडत थांबलं आणि बाळ हसू लागलं. म्हणजे या साधूनं, या सिद्धानं, या महात्म्यानं स्वतःचं हसू त्याला दिलं आणि त्याचं रडू यानं स्वतः घेतलं. म्हणजे हा जाणता असला पाहिजे, जाणता नाही, जाणता असला पाहिजे, जाणता असला पाहिजे ही तिची भावना. आणि ती बोलून गेली बघ माझ्याकडे, बाबा आपण तुम्ही सिद्ध दिसता, कुणी योगी दिसता, आपण भूत भविष्य वर्तमानाचं ज्ञान बाळगून असाल. आई तुम्हाला प्रार्थना करते, माझ्या बाळाचं भविष्य सांगा ना, माझ्या बाळाचं भविष्य सांगा. पार्वती मी भविष्य सांगू लागलो बघ. आईला म्हणालो, आई भाग्यवान आहेस ग तू, तुझ्या पोटी हा बाळ जन्मला. तू भाग्यवान आहेस. तुझ्या कुळाची कीर्ती त्रैलोक्यात हा बाळ करील. या मातीचा तो प्राण असेल, इथल्या मनामनाचा स्वाभिमान असेल. साक्षात ब्रह्म इथं प्रकटलंय ही स्थिती आहे आई. हा बाळ तुझं भाग्य म्हणून तुझ्या पोटी आलाय. आई लवकरच हा बाळ तुझी कीर्ती दिगंतामध्ये घेऊन जाईल. आणि आणखी एक सांगू का तुला, ही अतिशय विद्या संपन्न होणारी बाळ आहे. हा खूप चांगलं शिकेल. त्याच्या पुढे सांगू का तुला, आणि हा किशोर वयाचा ज्यावेळेला होईल ना, त्यावेळेला एक साधू येईल बघ, एक महात्मा येईल आणि तुझ्या बाळाला घेऊन जाईल, तुझ्या बाळाला घेऊन जाईल. कौशल्याजी म्हणाल्या, अहो बाबा दक्षिणा थोडीशी जास्त घ्या हो, पण कुठला तरी साधू येईल आणि माझ्या बाळाला घेऊन जाईल असं नका म्हणू. दक्षिणा थोडी जास्त देते वाटलंस तर.